व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत पालकची भाजी, ती पण बेसन टाकून. तर इथे मी एक गड्डी पालक घेतली आहे, जे मी निवडून साफ करून स्वच्छ धुवून ठेवलेली आहे चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी. त्यानंतर आपण हिला बारीक चिरून घ्यायची आहे. आता फोडणीसाठी आपण काय काय घेतो ते सांगते. तर इथं मी घेतलेले छोट्या लसणाच्या पाकळ्या 8 ते 10, 2 टमॅटो हे आपल्याला मिक्सरला वाटायचे आहेत, आणि 3 हिरवी मिरची. तर हिरवी मिरची आणि हा जो लसूण आहे, पहिले आपण हे वाटून घ्यायचं ना पाणी टाकता, आणि त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यात आपण टोमॅटो, हे 2 टोमॅटो आहेत हे वाटून घ्यायचे आहेत. हे पहा, इथे मिरची आणि लसूण मी मिक्सरला जाडसर वाटून घेतलेला आहे. 2 टोमॅटोची आपण प्युरी करून घेतलेली आहे, आणि इथे आहे एक बारीक चिरलेला कांदा. आता आपण काय करायचं आहे, इथे मी घेतले, ही जी वाटी आहे माझ्याकडं, अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे. जर चमच्याने म्हणाल तर 4 चमचे बेसन आहे हे पहा, हे 4 चमचे मी बेसन घेतलेलं आहे. तर आता आपण सगळ्यात आधी ना पाणी टाकून हे बेसन मिक्स करून घ्यायचं आहे. याची अशी पेस्ट सारखी बनवून घ्यायची, म्हणजे जसं आपण ना कॉर्नफ्लोअरची कशी हे बनवतो पेस्ट, तशी बेसनच्या सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहे, आणि असे पातळ हे मिश्रण तयार करायचं आहे पाणी टाकून. आणि इथे मी पालक पण आता चिरून घेतलेली आहे. चला तर मग भाजी बनवायला सुरुवात करूया. हे पहा, पालकच्या भाजीसाठी इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल घेतलं आहे, लोखंडी कढई आहे ही. आता आपण सगळ्यात आधी ह्याच्यात टाकणार आहे एक बारीक चिरलेला कांदा, कांदा छान फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा हलकासा आपल्याला गुलाबी करायचा आहे. हे पहा, आता आपला कांदा छान असा लालसर झालेला आहे. थोडासा जास्त पण कलर याचा बदलायचा नाही. आणि जी बारीक आपण केलेली मिरची आणि लसूण आहे त्याची पेस्ट टाकून घ्यायची आहे, आणि ती पण छान फ्राय करायची आहे तेलावरती. आता पहा, छान अशी ही परतलेली आहे. आता आपण ॲड करायची आहे टमॅटोची पेस्ट, जी आपण केली होती मिक्सरमध्ये. ही जास्त परतायची नाही आपल्याला, लगेचच आपण ॲड करणार आहे पालक. आता आपण ही पालक छान अशी मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम हायच ठेवा थोडी, म्हणजे पालकाचं छान असं पाणी सुटेल. हे पहा, आता पण ह्याच्यावरती झाकण ठेवून 1-2 ते 3 मिनटं ह्याची वाफ काढणार आहे. हे पहा, हाय फ्लेमवरती पण 2 मिनटं ही भाजी ठेवलेली आहे, छान परतलेली आहे झाकण ठेवून. आता आपण ह्याच्यात मसाले ॲड करायचे आहेत. तर इथे मी घेतलेली आहे 1 चमचा मिरची पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा धना पावडर. आपण ऑलरेडी ह्याच्यामध्ये हिरवी मिरची घातली आहे, तर मिरचीची जी पावडर आहे ती थोडीशी कमीच टाकायची आहे. ही जास्त तिखट नाही आहे, म्हणून मी 1 चमचा ॲड केलेली आहे. तर हे व्यवस्थित मसाले आपण परतले की आपण ह्याच्यात आता चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आपण ह्याच्यात बेसन पण ॲड करणार आहे, त्यानुसार मीठ टाका.
बेसन ॲड करायचं आहे. आता आपल्याला पहिले हा पण मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता छान असं हे बेसन एकदा खालून मस्त असं ढवळून घ्यायचं आहे, म्हणजे खाली तळाशी लागला असेल तर. आता हे मिश्रण आपण मिक्स करायचं आहे. गॅसची फ्लेम करायची आहे लो, आणि गॅसची फ्लेम लो करून आपण ही भाजी शिजवून घ्यायची आहे. लो फ्लेमवरती आपण ही भाजी 5 मिनिटं शिजवून घेणार आहे. लो फ्लेम करायची कारण बेसन खाली चिकटून करपू शकतं. हे पहा 5 मिनिटं झालेले आहे. आपली पालकची भाजी जी आहे ती रेडी आहे. तेल पण छान वर आलेलं आहे. आपली पालकची जी बेसन टाकून केलेली भाजी आहे ती रेडी आहे. तर ही मी तुम्हाला सर्व करून दाखवते. हे पहा व्ह्यूअर्स, आपली गरमागरम अशी पालक बेसनची भाजी रेडी आहे. कशी दिसतीये ना, टेस्टी यम्मी यम्मी. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा.